In this segment, we shall discuss the poem titled Love by Samuel Taylor Coleridge. लव नावाची कविता कोलेरिज यांची. अर्थातच टायटलमध्ये जसं दिसतं त्याप्रमाणे ही प्रेम कविता आहे आणि याचा आपण प्रत्येक ओळीचा अर्थ सुरुवातीपासून इथे पाहणार आहोत. In the beginning of the poem, the poet says, all thoughts, all passions, all delights, whatever stirs this mortal frame, are but ministers of love and feed his sacred flame. ज्या काही आपण भावना अनुभवतो, जे सुख दुःख सगळं, या सर्व प्रेम या एकाच गोष्टीतून निर्माण होतात. दीज आर बट मिनिस्टर्स ऑफ लव्ह. म्हणजे लव्ह इज द किंग. आणि प्रेमाची भावना सर्वोच्च आहे. यातून बाकीच्या सर्व भावना निर्माण होतात. Oft in my waking dreams do I live over again that happy hour, where when midway on the mount I lay beside the ruined tower. प्रेमाची महती सांगितल्यानंतर कवी असं म्हणतो की ऑफ्ट इन माय वेकिंग, ऑफ म्हणजे ऑफन, व्हेरी ऑफन, नेहमीच मला आठवतं की जेव्हा मी एका व्यक्तीवर प्रेम करत होतो, ही जागा तो म्हणतो बिसाइड द रुइन्ड टॉवर. तर आपल्या प्रेयसीची भेट कवी हा एका जुन्या पडक्या टावरच्या शेजारी घेत असे. Moonshine stealing over the scene had blended with the lights of eve, and she was there, my hope, my joy, my own dear Genevieve. प्रेयसीचं नाव आहे जेनेव्हिव. आणि आम्ही भेटत असू चांदण्या रात्रीमध्ये त्या टावरच्या बाजूला. अशी तो आपल्या प्रेमाची आठवण तिथे सादर करतो. तर या कवितेमध्ये सुरुवातीला प्रेमाचं महत्व सांगितल्यानंतर कवी हा स्वतःच्या प्रेमाबद्दल बोलतो आहे, स्वतःच्या प्रेयसीबद्दल बोलतो आहे. स्वतःच्या प्रेयसीबद्दल सांगताना तो म्हणतो, शी leant against the armed man, the statue of the armed knight. She stood and listened to my lay amid the lingering light. Few sorrows hath she of her own, my hope, joy, my Genevieve. She loves me best whenever I sing the songs that make her grieve. माझ्या दंडावरती रेलून मी जे गाणं म्हणत होतो, मी जी कथा सांगत होतो, ती माझी प्रेयसी ऐकत होती. I played a soft and doleful air
I sang an old and moving story, an old rude song that suited well that ruin wild and hoary. She listened with a flittering blush, with downcast eyes and modest grace, for well she knew I could not choose but gaze upon her face. मी अशा रीतीने एक प्रेम कहाणी गाताना किंवा सांगताना माझी प्रेयसी थोडीशी लाजून नजर झुकवून ही ऐकत होती आणि मी सुद्धा तिच्याकडे तिच्या चेहऱ्याकडे पाहत नव्हतो. I told her of the knight that wore upon his shield a burning brand, and that for 10 long years he wooed the lady of the land. आता इथे कवी आपल्या प्रेयसीला कुठली गोष्ट सांगतो आहे ती गोष्ट सुरू होते. कवी आपल्या प्रेयसीला एका नाईटची, एका सरदाराची गोष्ट सांगतो आहे, जो सरदार लेडी ऑफ द लँड म्हणजे त्या भागाची, देशाची राणी हिच्यावर हा प्रेम करत होता आणि जवळजवळ 10 वर्ष तो तिची मनधरणी करत होता. I told her how he pined, and the deep, the low, the pleading tone with which I sang another's love interpreted my own. She listened with a flitting blush, with downcast eyes and modest grace, and she forgave me that I gazed too fondly on her face. ही गोष्ट सांगताना त्या सरदाराच्या प्रेमाबरोबरच मी माझ्या प्रेमाची भावना सुद्धा व्यक्त करत होतो. माझी प्रेयसी विथ अ फ्लिटिंग ब्लश, ब्लश म्हणजे लाजणे, नजर खाली झुकवून ऐकत होती आणि आता मात्र मी तिच्याकडे पाहत होतो. But when I told the cruel scorn that crazed that bold and lovely knight, and that he crossed the mountain woods not rested nor night, that sometimes from the savage den, sometimes from the dark from shade, and sometimes starting up at once in green and sunny glade, there came and looked him in the face an angel beautiful and bright, that he knew it was a fiend, this miserable night. सरदाराची अवस्था चांगली नाही. तो ज्या स्त्रीवर प्रेम करतो ती राणी त्याच्या प्रेमाचा स्वीकार करत नाही. तो वेडापिसा होऊन रानावनात भटकतो आहे आणि एके दिवशी असा जंगलामध्ये भटकत असताना unknowing what he did, he leaped amid a murderous band, saved from outrage worse than death the lady of the land. असं घडलेलं आहे की while he was wandering around the country, he came across some people, काही लोक एका स्त्रीची अब्रू घेण्याचा प्रयत्न करत होते. तो त्यांच्याशी लढला आणि त्या स्त्रीला त्यानं वाचवलं. And how she wept, clasped her knees, how she tended him in vain, ever strove to exploit the scorn that crazed his brain, and that she nursed him in a cave, how his madness went away, when on the yellow forest leaves a dying man he lay. सरदाराने
त्याच्या प्रेयसीला वाचवल्यानंतर तो जखमी झालेला आहे आणि एका गुहेमध्ये ती त्याची शुश्रूषा करत आहे. स्कॉर्न म्हणजे हेट्रेड, जो पूर्वी तिच्या मनात त्याच्याविषयी तिरस्कार होता, प्रेम नव्हतं, तो आता निघून गेलेला आहे आणि ती त्याची सेवा शुश्रूषा करत आहे. His dying words, but when I reached that tenderest strain of all the ditty, my faltering voice and pausing heart disturbed her soul with pity. परंतु सरदार अत्यंत जखमी झाल्यामुळे वाचू शकला नाही आणि म्हणून त्याचा मृत्यू झाला. जेव्हा त्याला आपलं प्रेम मिळालं तेव्हा त्याचा आयुष्याचा अंत झाला. All impulses of soul and sense had thrilled my guileless Genevieve. The music and doleful tale, the rich and balmy eve. या कथेचा माझ्या प्रेयसीवर, जेनेव्हिव्ह वरती, आता ही जी कथा आहे ती संपली आहे आणि कवी या कथेचा आपल्या प्रेयसीवर होणारा परिणाम सांगत आहे. And hopes and fears that kindle hope, an undistinguishable throng, and gentle wishes long subdued and cherished long. या कथेमध्ये तल्लीन होऊन जेनेव्हिव्ह ही त्याची जी प्रेयसी आहे ही त्या प्रेम कहाणीशी आपल्या प्रेम कहाणीचा संबंध जोडते आणि तो जो सरदार आहे त्याचं प्रेम सफल होऊन सुद्धा सफल झालं नाही. होप्स अँड फिअर ही जी आशा आणि निराशा, हे सर्व ऐकून तिच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटून येतात. शी वेप्ट with pity and delight, she blushed with love and virgin shame. Like the murmur of a dream, I heard her breathe my name. आणि अश्रू ढाळताना ती आपल्या प्रियकराचं नाव घेते, कवीचं नाव घेते. Her bosom heaved. She stepped aside as conscious of my look she stepped. Then suddenly with timorous eye she fled to me and wept. ती रडते आहे, भावना विवश झालेली आहे आणि ती अचानकपणे कवीजवळ जाते आणि त्याला बिलगते. She half enclosed me with her arms. She pressed me with a meek embrace. Bending back her head, looked up, gazed upon my face. त्याच्या जवळ जाऊन त्याच्या चेहऱ्याकडे पाहते. It was partly love and partly fear and partly it was bashful art that I might rather feel than see that swelling of her heart. तिच्या डोळ्यामध्ये एक प्रकारची भीती पण आहे की त्या सरदारासारखं आपलं प्रेम विफल तर नाही होणार. आपल्या प्रियकराबद्दल प्रेम पण आहे. या सगळ्या भावना तिच्या डोळ्यामध्ये दाटून आलेल्या आहे. I calmed her fears. She was calm. Told her love with virgin pride. So I won my Genevieve, my bright and beauteous bride. ही प्रेम कहाणी सांगितल्यानंतर कवीच्या प्रेयसीला स्वतःच्या हृदयातलं आणि तिच्या प्रियकराच्या हृदयातलं प्रेम यांची जाणीव झालेली आहे आणि अशा रीतीने तिने त्याला विवाहासाठी होकार दिलेला आहे. ब्युटिफुल ब्राईड म्हणजे या ठिकाणी शेवटी त्यांचा विवाह झालेला आहे
आणि अशा रीतीने या प्रेम कहाणीची जी अखेर आहे ती सुखात्म झालेली आहे. इट इज अन हॅपी एंडिंग. दिस poem contains the story of the night and also the story of the love of the poet. Through the story of the night, the poet is successful in winning the love of his life.